केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आपल्या मुलाचा वाढदिवस दरवर्षी सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्याची परंपरा मालवण हेदुळ येथील वैभव जाधव कुटुंबियांनी कायम ठेवली आहे। मुलगा श्लोक याच्या वाढदिवसानिमित्त आश्रमातील मुलांना दप्तर आणि जेवण देत जाधव यांनी आपली सामाजिक बांधिलकी जपली आहे। मुलाचा वाढदिवस हा दणक्यातच साजरा करायचा ही प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते। थाटामाटात वाढदिवस साजरा करून अनेक जण पैशांची उधळपट्टी करतात, काही जण पार्टी करतात तर काही जण पर्यटन स्थळी जाऊन वाढदिवस साजरा करण्याचा बेत आखतात। मात्र मालवण तालुक्यातील हेदुळ गावचे रहिवासी वैभव जाधव कुटुंबीय हे त्याला अपवाद ठरले। वैभव जाधव यांचा मुलगा श्लोक याचा 19 जूनला 3रा वाढदिवस। फर्निचरचा व्यवसाय असलेले वैभव जाधव हे मुलाच्या पहिल्या वाढदिवसापासून सामाजिक उपक्रम राबवत आगळ्या वेगळ्या पद्धतीने मुलाचा वाढदिवस साजरा करतात। यावर्षी त्यांनी ठाणे येऊर येथील आश्रमात मुलांसमवेत साजरा केला। आश्रमातील मुलांना दप्तर आणि एक वेळचं जेवण दिलं। तर मालवण हेदुळ येथील शाळेतही बालवाडीच्या विद्यार्थ्यांना जेवणाचा डबा देऊन श्लोक याचा वाढदिवस साजरा केला। अनावश्यक खर्च न करता सामाजिक उपक्रमांनी मुलाचा वाढदिवस साजरा करणाऱ्या वैभव जाधव आणि कुटुंबियांचं सर्वत्र कौतुक होत आहे। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।